उसवून श्वास माझा फसवून फसवून रात गेली, केव्हा तरी पहाटे. भारतीय संगीत क्षेत्रातील एक झळाळतं नक्षत्र, ज्यांच्या स्वरांनी 7 दशकांहून अधिक काळ रसिकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवलं. आपल्या अष्टपैलू गायकीनं आणि ऊर्जेनं केवळ मराठीच नाही तर जागतिक संगीताला मंत्रमुग्ध करणाऱ्या स्वरसम्राज्ञी आशा भोसले आज त्यांच्या आठवणींचा हा पट उलगडताना प्रत्येक भारतीयाचे डोळे पाणावले आहेत. 8 सप्टेंबर 1933 रोजी सांगलीत जन्मलेल्या आशाताईंनी वयाच्या 10व्या वर्षी गाण्याला सुरुवात केली. वडील दीनानाथ मंगेशकर यांच्याकडून मिळालेला सांगीतिक वारसा त्यांनी तितक्याच निष्ठेने जपला. शास्त्रीय संगीत, ठुमरी, गझल, पॉप आणि लावणी असा कोणताही प्रकार नाही जो आशाताईंच्या स्वरांनी स्पर्शला नाही. जेव्हा मी नसेन तेव्हाही असेन, जेव्हा मी नसेन तेव्हाही असेन, तुझ्या पापणीच्या अवघडलेल्या एका थेंबामध्ये, आणि आजच्या सारखीच तेव्हाही हसेन आणि म्हणेन अजून मी अवघडलेली. त्यांनी फक्त हिंदी आणि मराठीच नाही तर तब्बल 20हून अधिक भाषांमध्ये 10,000पेक्षा जास्त गाणी गायली. रशियन, मलय आणि इंग्रजी भाषेतही त्यांनी आपली छाप पाडली. 1917 मध्ये ब्रिटिश ब्रँड कॉर्नर शॉपने त्यांच्या समर्थनात ब्रिमफुल ऑफ आशा हे गाणं तयार केलं आणि ते जागतिक स्तरावर गाजलं. पिया पिया तू अब तो आजा, दम मारो दम सारखी झिरझिरीत पाश्चात्य धाटणीची गाणी असोत किंवा मीराबाईची भक्तिगीतं, ओ.पी. नय्यर, आर.डी. बर्मन यांच्यापासून ते ए.आर. रहमान पर्यंत प्रत्येक संगीतकारासाठी आशाताई एक जादू होत्या. मराठीत बुगडी माझी सांडली ग, जीवलगा आणि नाच रे मोरा ही गाणी आजही घराघरात तितक्याच आवडीने ऐकली जातात. आशाताईंचे संबंध किंवा चित्रपट सृष्टीपुरते मर्यादित नव्हते. क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकर असो किंवा देशाचे राजकारणी, सर्वांशीच त्यांचे जिव्हाळ्याचे नाते होते. लता दीदींशी असलेल्या त्यांच्या रेशमी बंधांनी भारतीय संगीताचा सुवर्ण काळ लिहिला. अनेक मराठी कलाकार आणि साहित्यिकांच्या त्या मार्गदर्शक राहिल्या. स्मरल्या आम्हाला ना तेव्हाच गीत पंक्ती, मग ओळ शेवटाची सुचवून रात गेली, मग ओळ शेवटाची सुचवून रात गेली, केव्हा तरी पहाटे. आशा भोसले हे केवळ नाव नसून तो एक ॲटिट्यूड होता. आयुष्यात आलेली अनेक वादळं त्यांनी आपल्या गाण्यानं पचवली. आज त्या आपल्यात नसल्या तरी त्यांच्या गाण्याच्या रूपाने त्या अनंत काळ जिवंत राहतील. त्यांच्या खट्याळ आवाजातील ती जादू नेहमीच आपल्याला सांगत राहील, अभी ना जाओ छोड़कर के दिल अभी भरा नहीं.